विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे। फिजिक्सचा पेपर झालेला आहे तो तुम्हाला सोपा गेला असेल, अवघड गेला असेल तो विषय आपण बाजूला ठेवलाय, पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा की फिजिक्स आणि केमिस्ट्री मध्ये खूप डिफरन्स आहे। फिजिक्स म्हटलं की डेरिवेशन्स, ते पण प्रचंड डेरिवेशन्स, ते येतील याची काही गॅरंटी नाहीये। डेरिवेशन होते न्यूमेरिकल्स पण प्रचंड, पण केमिस्ट्रीचं तसं नाही आहे बाळांनो। केमिस्ट्रीचा पेपर तुम्हाला एक सांगतो लक्षात घ्या की तो म्हणजे काय सोपा पण आहे, ओके, पण तुम्हाला मी जी स्ट्रॅटेजी सांगणार आहे ती व्यवस्थित फॉलो करायची आहे। ऑब्व्हियसली या हा व्हिडिओ बघायच्या अगोदर मी अशा आशा करतो की तुम्ही सगळ्या डेफिनेशन्स, डायग्राम, डिस्टिंग्विश, लॉज आणि डेरिवेशन्स केले असतील। आता परत हे आलं का डेरिवेशन्स, पण केमिस्ट्री म्हटलं तर इंटिग्रेटेड रेट लॉ फर्स्ट ऑर्डरसाठी आहे, झिरो ऑर्डरसाठी आहे, गॅससाठी आहे, लक्षात घ्या। असे काही क्वेश्चन्स आहेत, मॅक्सिमम वर्क डन। एक लक्षात घ्या की पॅटर्न बदलतोय, पॅटर्न बदलतोय मान्य केलं पाहिजे, लक्षात घ्या। सोपे पेपर आहेत आणि एक सगळ्यात महत्त्वाचा बदल तुम्ही ऑब्झर्व केला का या पॅटर्नमधला की न्यूमेरिकल्स टेक्स्टबुकमधलेच येत आहेत। फिजिक्सचं तुम्ही ॲनालिसिस करत बसू नका, पण मी केलेलं आहे, टेक्स्टबुकमधलेच न्यूमेरिकल्स आहेत। व्हॅल्यू अशा देत आहेत की कॅलॉग टेबलची गरजच लागत नाही आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, फॉर्म्युले तुम्हाला आले पाहिजेत। मग मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय लक्षात घ्या की डेरिवेशन्स मी जे बोललो ते करा, ओके, आय एम पी क्वेश्चन्स तुम्हाला दिलेलेच आहेत ऑलरेडी, पण न्यूमेरिकल्स, तर न्यूमेरिकल्समध्ये ना सगळं शॉकिंग आहे। 2021चा पेपर जर बघितला तर थर्मोडायनॅमिक्सचेच न्यूमेरिकल दोन वेळा विचारलेत, डेल्टा यू इक्वल्स टू क्यू प्लस डब्ल्यू हे न्यूमेरिकल आहे, आणि आय थिंक वर्क डन्स अजून एक न्यूमेरिकल विचारलंय। म्हणजे तुम्ही ना करायचंय सगळं, टॉपिक कोणता आहे सांगा, पहिला टॉपिक आहे सॉलिड स्टेट। सॉलिड स्टेटमध्ये मी तुम्हाला सांगू का, सॉलिड स्टेटमध्ये व्हिडिओ तर मी अपलोड केला आहे, तुम्ही तो बघितला असेल, पण कदाचित लक्षात घ्या की डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे। सिम्पल, पुस्तकात जे 3 ते 4 गणितं दिलेत ना तेवढीच तुम्हाला करायची आहेत, ओके। सी सी पी स्ट्रक्चर, एच सी पी स्ट्रक्चर, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का डेन्सिटीचा एक, त्याच्यानंतर अजून काय सांगतो लक्षात, एकदम सिम्पल सिम्पल क्वेश्चन्स आहेत। सॉलिड स्टेट नंतर ना सांगतो सोल्यूशन, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो क्लिअरली बरं का आयोनिक इक्विलिब्रिया जो आहे टॉपिक, त्यातले न्यूमेरिकल्स तुम्हाला करायचे आहेत। खूप इझी आहेत, पी एच पी ओ एचचे प्रॉब्लेम खूप इझी आहेत, खूप म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त सोपे आहेत ते। त्याच्यात तुम्हाला सांगू का इलेक्ट्रोकेमिस्ट्री, ओके, थर्मोडायनॅमिक्स, आता लास्ट इयर काय म्हणलं की थर्मोचेच न्यूमेरिकल आलं होते, आय थिंक ना ते बॉन्ड एन्थाल्पीचं न्यूमेरिकल आलं होतं बरं का, वर्क डनचं। अरे मग किती झालं आहे, 7 मार्का समजा टॉपिक असेल आणि 5 मार्काचे न्यूमेरिकल एकाच टॉपिकमधले, तर गेस काहीच करू नका, सगळंच करायचं आहे आपल्याला। आणि त्याच्यानंतर केमिकल कायनेटिक्स, केमिकल कायनेटिक्स मी तुम्हाला सांगू का की टेक्स्टबुकमधले न्यूमेरिकल्स तुम्हाला करायचे आहेत। तुम्हाला फक्त एवढं करायचं आहे की फॉर्म्युला लिस्ट तयार करा। फिजिक्ससारखं नाही आहे केमिस्ट्रीमध्ये, फॉर्म्युले फार किचकट नाही आहेत, अतिशय कमी आहेत, अतिशय कमी आहेत फॉर्म्युले। आणि टिपिकल तुम्हाला जर समजलं ना त्या न्यूमेरिकलमध्ये काय करायचं आहे तर मग काय अवघड नाही आहे। युनिट्स कन्व्हर्जन तुम्हाला एक जमली पाहिजेत, परफेक्ट जमली पाहिजेत युनिट्स कन्व्हर्जन। आणि कसं आहे, मान्य आहे न्यूमेरिकल्स, त्याच्यानंतर आपण न्यूमेरिकल्स झाल्यानंतर आपल्याला समजा आता सेक्शन 2 मधल्या रिॲक्शन्स करायचे आहेत बरं का। आता रिॲक्शन्स उद्या पहाटेच मी व्हिडिओ अपलोड करून देणार आहे तुम्हाला, पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे बाबांनो, क्लिअरली सांगायचं आहे की हा बोर्डचा पेपर तुम्ही अटेम्प्ट करताय। मी अशा मुलांसाठी सांगतोय की जे अजून नाराज आहेत फिजिक्सचा पेपर व्यवस्थित अटेम्प्ट झाला नाही म्हणून। 90% मुलांनी पेपर सोपा गेला असं म्हणलंय, पण 10% मुलांचे कॉमेंट्स आहेत की पेपर अवघड होता। एक कॉमेंट असं होतं की 40 मार्काचा पेपर अटेम्प्ट केलाय मला अवघड गेलाय। मी तुम्हाला सांगू का 40 मार्काचा अटेम्प्ट केल्यानं खूप झालं बळानो, खूप झालं। हे बोर्ड कसं आहे, प्रकारच वेगळा आहे। तुम्ही वर्षभर ऑनलाईनच केलं हे मी मान्य करतोय, बघितलं मी त्याचे दुष्परिणाम काय आहेत ते, आणि ऑफलाईन एक्झाम तुमच्या टफ होती सुरुवातीला, वेळ सगळ्या त्या बऱ्याचशा गोष्टीत निघून गेला, अचानक एक्झाम पुढं जाईल वाटली होती नाही गेली, सगळ्या गोष्टी घडल्या। पण एक सांगू का मग 40 मार्काचं पेपर काय वाईट आहे, केमिस्ट्रीचं पण तसंच आहे, रिॲक्शन्स अवघड वाटतात का, सेक्शन 1 परफेक्ट करा ना, तिथंच 35 मार्काचं तुमचा अटेम्प्ट होईल ना। एक लक्षात घ्या महत्त्वाचं बरं का, की सगळ्यात महत्त्वाचं की बोर्डची एक्झाम झाल्यानंतर आपण रिलॅक्स राहणार नाही आहे। उद्या म्हणजे उद्याचा एक दिवसाचा गॅप सोडला की लगेच 12 तारखेला केमिस्ट्री आणि 14 तारखेला मॅथ्स आहे बरोबर आहे, पण त्याच्यानंतर मग कुणाचा तरी 27 पेपर आहे, कुणाचा तरी 23 पेपर आहे, मराठीवाल्यांचा 7 पेपर आहे, म्हणजे ब्रेक मिळाला का, बिलकुल नाही। त्या क्षणापासूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे सीईटीसाठी,
हाँ लगेच सुरू करायचं आहे. क्रॅश कोर्स मी 21 मार्चला लॉन्च करतोय, लक्षात घ्या. ॲडमिशन स्टार्ट करतोय, त्याच्यामध्ये मी डिटेल नंतर सांगेन. पण मेन पॉईंट काय तुम्हाला सांगू का, की आपल्याला आपलं मोमेंटम जे आहे ना स्टडीचं ते बिलकुल गमवायचं नाही आहे. अभ्यास करायला लागलाय तुम्ही, अभ्यास करताय, पेपर सोपा अवघड ही नंतरची गोष्ट आहे. ग्रुप क्लिअर होणार आहेच तुमचा. आता हे ग्रुप म्हणजे मी बऱ्याच वेळा सांगितलंय मिनिमम 50% मार्क लागतात, ते होणारच आहे क्लिअर. मग आता होतं काय की या न्युमेरिकल्सपैकी मी सांगतो केमिकल कायनेटिक्स इंटिग्रेटेड रेट लॉच्या न्युमेरिकल्समध्ये लॉग वापरावं लागतं, बाकी कुठंच नाही. रेट लॉ एकदम इझी आहे. थर्मोडायनॅमिक्स व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तरी पण मला असं वाटतंय, मला तुम्ही कॉमेंट करून सांगा की तुम्हाला या सगळ्यांचे व्हिडिओ पाहिजेत का फक्त सॉल्व प्रॉब्लेम देण्याचा माझा प्रयत्न राहील. मी चेक करेन, ज्या ठिकाणी मी सॉल्व प्रॉब्लेम प्रोव्हाइड केले असतील असे 2-3 टॉपिक असतील तर उरलेले टॉपिक मी प्रोव्हाइड करेन. पण एक लक्षात घ्या, फिजिक्सला माझ्याच ऑफलाईनमधल्या मुलांना काय सांगितलेलं मी क्लासमधलं की न्यूमेरिकल्स केले असतील तर करा, नाही तर थिअरीवर फोकस करा, कारण फिजिक्स वेगळं होतं. पण केमिस्ट्रीमध्ये एकदम मी उलट सांगतोय की केमिस्ट्रीचे न्यूमेरिकल अजून तुम्ही केले नसतील तर अजून करा. 10-15 मार्काला न्यूमेरिकल्स असतात, कारण इझी येत आहेत, सोर्स कळालाय आपल्याला, टेक्स्टबुकमधलेच येत आहेत, नाही तरी काय असतंय, सोपे प्रश्न येत आहेत. ओके, मग तुमच्या लक्षात आलंय. मग चला एक कोणता तरी टॉपिक आपण इथं फिनिशच करूया. आता थर्मोडायनॅमिक्समधले काही न्युमेरिकल आपण पटपट बघूया, बरं का, म्हणजे तुम्हाला कळेल की डिफिकल्टी लेवल काही नाही आहे. थर्मोडायनॅमिक्स फिजिक्सचा संपलाय, आता केमिस्ट्री सुरू झाला हे लक्षात घ्या. त्यामुळे नोटेशन साईन कन्व्हेन्शन सगळं चेंज करायचे. पहिलं 4.1 तुम्ही बघताय, 3 मोल्स, ठीक आहे, आयडियल गॅस आहे, एक्सपांडेड. केमिस्ट्रीमध्ये एक्सपान्शन म्हणलं की वर्क डन निगेटिव्ह येणार, बर. आयसोथर्मली फ्रॉम 15 dm³ हा इनिशियल व्हॉल्यूम आहे, टू 20 dm³ हा फायनल व्हॉल्यूम आहे. कॉन्स्टंट प्रेशर दिलंय 1.2 bar. आता एक लक्षात घ्या, प्रेशर जर बारमध्ये दिलं असेल आणि व्हॉल्यूम जर dm³ दिलं असेल तर वर्क डन dm³ बारमध्येच घ्यायचं असतं. आणि 1 dm³ बार म्हणजे 100 joule. कन्वर्जन शेवटी लक्षात करा, शेवटी करा. मग आता मला सांगा वर्क डनचा सिम्पल फॉर्म्युला काय रे, -P ∆V. ∆V म्हणजे V2 - V1, ते एक्सटर्नल प्रेशर. आता एक्सटर्नल प्रेशर किती बार दिलंय त्यांनी, 1.2 bar. ओके, फायनल व्हॉल्यूम 20 आहे, इनिशियल व्हॉल्यूम 15 होता. मग 20 - 15 5 येणार, 5 ने 1.2 मल्टिप्लाय करा, 6 येणार dm³ बार. म्हणजे याचा आन्सर येणार 6 dm³ बार. पण 1 dm³ बार म्हणजे 100 joule असेल तर 100 याला मल्टिप्लाय केलं पाहिजे 600 joule. वर्क डन निगेटिव्ह का, एक्सपान्शन आहे, सिम्पल प्रॉब्लेम. 4.2 बघा पटकन, कॅल्क्युलेट द कॉन्स्टंट प्रेशर. आता या फॉर्म्युल्यात बघा, जर कॉन्स्टंट प्रेशर विचारला असेल तर V1 V2 वर्क डन दिलेलं असणार आहे. मग तिथं इश्यू काय माहिती आहे का, युनिट्स. मी जरा थोडंसं वर लिहितो, बघा तिथलं पहिला बघतो मी त्यांनी युनिट्स काय दिलेत, 2 मोल्स, ठीक आहे, dm³ आणि वर्क डन जूलमध्ये दिलं आहे. म्हणजे व्हॉल्यूम दिलाय dm³ मध्ये आणि वर्क डन मग जूल चालेल का, नाही. मग मला काय करायचं माहिती आहे का, मी पुस्तकातलं सोडून दिलेलं कसं आहे ते सोल्युशन बघणार नाही आहे. मी काय करतोय ते बघा, मी समजून घ्या तुम्हाला काय सांगतोय की dm³ बार हे कन्वर्जन बघा 100 joule. मग dm³ बार जूल करायचं तर 100 ने मल्टिप्लाय करा, पण जूलचं dm³ बार करायचं तर 100 ने काय करायचं आहे, डिवाइड. मग सांगतो किती जूल दिलंय त्यांनी, 4862.4 joule. ही व्हॅल्यू एक्झाममध्ये बदलतील, बरं का, सोपे देतील. त्याला 100 ने डिवाइड करा म्हणजे dm³ बारमध्ये ते कन्वर्ट होईल. मग आता मी व्हॅल्यूज पुट करतोय, लक्ष द्या की त्या प्रॉब्लेममध्ये वर्क डन जे दिलंय बघा, आणि कॉम्प्रेस शब्द वापरलाय, कॉम्प्रेशनमध्ये वर्क डन पॉझिटिव्ह घ्यायचं आहे. वर्क डन जे दिलं होतं ना त्याला मी 100 ने डिवाइड केलं की असं मिळेल, मग ते कशात होईल, dm³ बार. प्रेशर मग मला बारमध्ये मिळेल. फायनल व्हॉल्यूम जो आहे तो 13 आहे आणि इनिशियल व्हॉल्यूम आहे तो 25. आता काय होणार, 13 - 25 म्हणजे -12, -1 प्लस होणार, 12 ने डिवाइड करा, 12 - 4 = 48, 4 point something bar आन्सर येईल. आणि पुस्तकात चेक करा, करेक्ट आहे ते, कळालं का. वर्क डन सिम्पल, पण एक लक्षात घ्या की वर्क डनच्या भरपूर फॉर्म्युले पण आहेत. मग नेक्स्ट 4.3 बघा, रिॲक्शन दिले. मग रिॲक्शन दिले थोडंसं किचकट आहे 4.3 मध्ये, बघा मी तुम्हाला सांगतो. रिॲक्शनमध्ये इथिलिन आहे प्लस त्याची रिॲक्शन HCl बरोबर होते आणि इथं होतं इथिल क्लोराईड. मी सांगतो काय ते आहे का, रिॲक्शन म्हणलं की अवोगॅड्रोज लॉ, ते कोएफिशियंट इम्पॉर्टंट आहेत. याचा कोएफिशियंट 1 आहे, याचा 1 आहे, याचा पण 1 आहे, याचा अर्थ इक्वल व्हॉल्यूम असणार आहे. म्हणजे याचा जेवढा व्हॉल्यूम आहे, आता समजा ह्याचा 150 दिलाय,
याचा 200 जरी असला तर रिएक्ट होणार 150 मिलीज, मोई कोएफिशिएंट सेम आहेत आणि तयार 150 300 नाही तयार होणार, 150 तयार होणार कोएफिशिएंट. समजा इथं कोएफिशिएंट 4 असता, समजा 4 तर 600 आलं असतं हे समजून घ्या. मग आता इनिशियल व्हॉल्यूम म्हणजे ह्या दोघांची ॲडिशन, हे रिएक्टंट इनिशियल असतात ना, म्हणजे आलं 300 मिली, मिली म्हणजेच लिटर करण्यासाठी 1000 डिवाइड केलं 0.3 dm³. फायनल व्हॉल्यूम 0.15 dm³, 0.15 ह्याला 100 1000 मी डिवाइड केलं, लक्षात घ्या 1000 डिवाइड केलंय. ओके, मग आता व्ही1 व्ही2 मिळालं, ॲक्च्युली प्रेशर 1 bar दिलंय, मग प्रेशर बार, प्रेशर एक्सटर्नल प्रेशर आहे ते 1 bar दिलंय, मग किती सोपं आहे. वर्क डनचा फॉर्म्युला काय, मायनस, बरं इथं कॉम्प्रेशन झालंय, वर्क डन पॉझिटिव्ह येणार, वर्क डन पॉझिटिव्ह येणार, मग एक्सटर्नल प्रेशर आहे 1 bar, व्ही2 0.150 म्हणूया, 150, V1 0.300, यातून हे मायनस करा, मायनस इंटू मायनस प्लस होईल, पण आन्सर dm³ bar मध्ये येईल, त्याला 100 ने मल्टिप्लाय करा, मध्ये जूल मध्ये कन्वर्ट होईल. क्लिअर, एकदम सोपे प्रॉब्लेम होते की नाही सांगा बघू. आता नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो, अजून आहेत मॅक्सिमम वर्क डनचे प्रॉब्लेम आहेत, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन काढा पुस्तक, बघा बघा आणि कॉमेंटमध्ये. आता मी एक काम करतो, ते 6-7 टॉपिक घ्यायचं राहू दे, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतोय, आत्तापर्यंत ना तुम्ही बघितला हा व्हिडिओ धन्यवाद, तुम्ही मला ना कॉमेंट बॉक्समध्ये नुसतं तुम्हाला न्यूमेरिकल्सचे नंबर द्या. ॲक्च्युली खूप येणार आहेत कॉमेंट्स मला माहिती आहे, पण मी ते व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन, तेवढाच टिपिकल न्यूमेरिकल घेईन जे तुम्हाला अडले ते, आणि हे गरजेचं आहे. तुम्ही तुमचा अभ्यास करा, माझा व्हिडिओ अपलोड झाल्या 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तेवढा बघा, त्यात तुमचा 1 मिनिट मी वाया घालवणार नाही आहे, पटपट तुम्हाला न्यूमेरिकल्स देईन. पण डेफिनेशन, डायग्रॅम, डिस्टिंग्विश, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना, मॅग्नेटिक डायपोल मोमेंट सारखा, तो म्यू इंटू एन इंटू ब्रॅकेट एन प्लस टू, हे जे फॉर्म्युले आहेत सेक्शन 2 मध्ये, हे जे इझी आहेत, पॉलिमर आणि ग्रीन केमिस्ट्री मी सकाळी पहाटे तुम्हाला करायला लावणार आहे, बरं का, लक्षात घ्या, तो करायचाच आहे कारण ते हातातले मार्क आहेत. मग असं सगळे स्ट्रॅटेजी असणार आहे, ती फॉलो करा. ऑल द बेस्ट, धन्यवाद.